वेलकम टू अवर चॅनल. फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत राज्यघटनेतील समित्या व उपसमित्या. समिती आणि उपसमितींचे अध्यक्ष कोण आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण समिती आणि त्यांचे अध्यक्ष. मसुदा समिती. मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संचालन समिती. संचालन समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कार्यपद्धती नियम समिती. कार्यपद्धती नियम समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. वित्त व स्टाफ समिती. वित्त व स्टाफ समितीचे अध्यक्ष सुद्धा डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. राष्ट्रध्वज संबंधी समिती. आता राष्ट्रध्वज संबंधी समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संघराज्य संविधान समिती. या समितीचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. संघराज्य अधिकार समिती. या समितीचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. प्रांतिक संविधान समिती. या समितीचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. मूलभूत अधिकार व अल्पसंख्याक हक्क समिती. या समितीचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. झेंडा समिती. झेंडा समितीचे अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद. सुकाणू समिती. सुकाणू समितीचे अध्यक्ष होते राजेंद्र प्रसाद. मूलभूत अधिकार व उपसमिती. या समितीचे अध्यक्ष होते जे.बी. कृपलानी. अल्पसंख्याक हक्क उपसमिती. या समितीचे अध्यक्ष होते एच.सी. मुखर्जी. आणि वित्त व स्टाफ उपसमिती. या समितीचे अध्यक्ष होते ए.एल. सिन्हा. तर फ्रेंड्स, ही होती राज्यघटनेमधील काही महत्त्वाची माहिती. थँक्यू.